नमस्कार, मी स्नेहा परब. आज आपण मुशी फ्राय कशी बनवायची ते बघूया. मुशी फ्राय बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. या इथे मी एक मोठी मुशी घेतली, त्याचे असे छान मोठे तुकडे केले. त्यानंतर हे इथे कोकमाचा आगूळ आहे, किंवा तुम्ही कोकम पाण्यात भिजवून जरी त्याचा रस टाकलात तरी चालेल, किंवा तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकलात तरी चालेल. त्यानंतर आलं आणि लसणीची पेस्ट केली इथे मी. पुदिना, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेऊन याची मी पेस्ट तयार केली. त्यानंतर चवीपुरता मीठ, थोडीशी हळद आणि मालवणी मसाला. आता या तुकड्यांना आपण मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी आपण हा मसाला घेऊया. मी इथे 2 चमचे हा मसाला घेते. आपली मच्छी किती आहे त्या प्रमाणात आपण हे घ्यायचंय सर्व. त्यानंतर हे आलं आणि लसूण जरा जास्तच घेणार आहे, 1 चमचा पूर्ण भरून घेणार आहे मी हा. त्यानंतर हे कोथिंबीर आणि पुदिना याची जी पेस्ट तयार करून घेते, आणि थोडे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या यामध्ये. त्याची पेस्ट 1 चमचा घेणार आहे मी. पाव चमचा हळद घालणार आहे. मुशीला जेवढं लागेल तेवढं मीठ घ्यायचंय. 2 चमचे आगूळ घेतलाय. तर हाताने मी कोलसवते हे सर्व. समजा हे ड्राय असेल तर अजून पाणी न घालता कोकमाचा जो आगूळ आहे तोच घालायचा आपल्याला इथे. तुमच्याकडे जर आगूळ नसेल आणि कोकम असतील तर ते पाण्यात थोडी भिजत घालायची कोकमा, आणि त्याचा जो रस आहे तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. लिंबाचा रस घातला तरी चालेल. मुशी हिवस असते त्यामुळे आंबट तिखट पाहिजे जास्त. या तुकड्यांना मी सर्व आता हा मसाला लावून घेते. आपल्या आता या सर्व मुशीच्या तुकड्यांना हा मसाला सर्व लावून छान झालाय. 10 मिनिट आपण आता बाजूला ठेवणार आहे, म्हणजे त्या तुकड्यांमध्ये छान मसाला मुरेल चांगला. त्यानंतर आपण हे फ्राय करायला घेऊया. त्या मुशीला आपण मॅरिनेट करून ठेवलेलं या तुकड्यांना, ते आता आपण हे फ्राय करायला घेऊया. मी इथे रवा घेतलाय. तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून सुद्धा लावू शकता. मी आज इथे रवा वापरणार आहे. मी आता हे गॅसवर पॅन ठेवलंय. तुम्ही तव्यात सुद्धा करू शकता किंवा पॅनवर सुद्धा. तर मी इथे पॅन गरम करते आता. हा पॅन गरम झालाय आपला. त्यामध्ये मी थोडं तेल घालते. थोडंच तेल घालायचंय, जास्त तेल नाही घालायचंय आपल्याला. ते सगळीकडे पसरून घ्यायचंय आपल्याला. त्यानंतर आपण हे जो घेतलेले तुकड्यांना आपण जो मसाला लावलाय तो मसाला पण आपल्याला याच्यात थोडासा घ्यायचा आहे, आणि तो आपण या रव्यामध्ये आपण घोळवायचं आहे याला असं. त्याच्यामुळे छान असं ना कुरकुरीत होतात ते. मग अशा प्रकारे आपण ना सर्व रव्यात घोळवून घेणार आहोत, आणि असे लावायचे सर्व व्यवस्थित. जेवढे त्या पॅन मध्ये राहतील तेवढे आपण लावून घ्यायचे. जास्त पण गोंधळ नाही घालायचा, ते परतायलाही त्रास होतो मग नंतर. थोडं आपण साईडने तेल सोडायचं याला, जास्त तेल घालायचं नाही आपल्याला. वरती करून बघायचं असं तुकडे सतत पलटायचे नाहीयेत, ते एकदाच असे परतून घ्यायचे चांगले. बारीक गॅसवर मी करते, म्हणजे त्यामुळे खरपूस छान होतील ते. थोडं जरा हलवायचे, कारण खाली लागतील नाही तर ते. पॅन असलं की भाजायला बरं पडतं, ते हातात धरून हवे तसे हलवता येतात आपल्याला. रवा वापरल्यामुळे ते चांगले कुरकुरीत होतात मस्त. मुशी छान मोठी असेल ना तर त्याचे छान तुकडे पडतात त्याचे, मग ते फ्राय करायला छान वाटतात. कधी लहान असेल तर मग त्याचे तुकडे तळताना जरा त्रास होतो. आता एका साईडने छान खरपूस होऊ दे, मग नंतर दुसऱ्या बाजूने आपण परतूया. ती मुशी ना हिवस असते, त्यामुळे याला आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर हे जरा व्यवस्थित घातलं ना. लसूण जास्त हवा, मग लसणीच्या वासाने जरा छान वाटते ते. हिवसपणा त्याचा मोडला जातो, चवीला छान लागते ते. मी आता एक एक पलटते. झालेत आपले. थोडं अजून तेल मी घालते, जास्त नाही, थोडं, जेणेकरून खालून पण खरपूस होतील मस्त. छान भाजले गेले कुरकुरीत. मी आता काढते आता हे. पुन्हा आता आपले राहिलेले आहेत ते आपण आता घालून घेऊया. थोडं तेल घालायचं आपल्याला आता इथे सुद्धा. रव्यात घोळून घ्यायचं आणि आपल्याला ते लावायचं. बारीक गॅसवर करायचं आहे सुद्धा आपल्याला आता. अशा प्रकारे मी सर्व मुशीचे तुकडे फ्राय करून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा, आणि मला कमेंट आणि लाईक द्यायला विसरू नका. माझ्या लेटेस्ट अपडेटसाठी माझ्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.